आपलं दादांचं स्मारक किती आहे? एवढं सगळं अफेक्टेड आहे. चांगलवाडी भाग आहे तिथला हा एवढाच शिल्लक राहिला. बाकी सगळं पाणी होतं या रस्त्यावर पाणी पाणी लोकसंख्या महापालिका आहे जवळजवळ 20 पैकी 9 वॉर्ड आपले बाधित होते. 13,314 कुटुंब आपण स्थलांतरित केले. 64,000 लोकांना त्याच्यामध्ये बाधा. आता सगळं अजून किती बाधित आहेत लोक? सर आतमध्ये अजून किमान 1000 लोक आहेत जे सुरक्षित वरच्या मजल्यावर आहेत. पण आता पाणी उतरत चाललं आहे त्याच्यामुळे ॲक्सेस त्यांना मिळेल. आता हे पुढं पाणी किती? सर आता 51 52 फुटापर्यंत पाणी ते नाही रोडवर सर 4 ते 5 फूट आहे. आता पुढे गेलं ना कालपर्यंत बोट जात होत्या आता बोट जात. आणि मध्ये आपण त्यांना जे बेसिक जीवनावश्यक वस्तू आहे दूध पाणी आणि बिस्किटचे पुढे ते पोचवायला सुरुवात. या 3 लाईन आहेत सर. 2005 म्हणजे 5च्या पेक्षा जास्त पण 19 पेक्षा कमी असं नाही. ही तर ब्लू लाईन रेड लाईन दिसते हो. नाही सर ह्या आपण 3 वर्ष अच्छा दाखवताना मला वाटतं ते जनसंपदाची ब्लू लाईन रेड 3 वर्षांची तुलना केली. ओके इकडे लाल पर्यंत गेलेलं. पण मग आपल्या इथं 2019च्या पेक्षा कमी आलं खाली पण मतदारसंघात तसं झालं. धोक्याच्या पातळीवर वर गेलं की लगेच पाणी येतं. हो सर 29 फुटापासून शहरामध्ये पाणी घुसायला सुरुवात होतं. 45 फुटाच्या पुढे धोका पातळी. हॅलो इथं ह्या भागात स्मारक आहे. इथं शेरी नाला म्हणून आहे. इथं इकडे सर एक सर हा ड्रोनने लाईव्ह पाण्यासाठी गेलेला आता सध्या लाईव्ह आहे म्हणजे एवढं पाणी आहे. हा पूल आहे. बरं आता ह्यांना लाईट नाही. ज्या भागात पाणी गेलंय तिथे लाईट नाही. प्यायला पाणी नाही. सांगलीमध्ये आणि कुपवाडमध्ये प्यायचं पाणी बंद झालंय. आपण टँकर आणि पाण्याच्या बॉटल्स देतो एवढ्या सगळ्या वर्गात. हो आणि मिरजमध्ये अजून पाणी सुरू आहे.
मिरजमधलं जलवेल पाण्याच्या खाली गेलेलं आहे. सांगलवाडी ही सांगलवाडी आहे. इकडे हरिपूर वगैरे भाग आहे इकडे पाणी पलीकडे आणि हे तरुण भारत स्टेडियम आहे. हे महानगरपालिका इथं पंचनामे सुद्धा आपण ड्रोननेच केले. म्हणजे ऍक्च्युअल फुटेज येण्यासाठी कोणता भाग पाण्याखाली गेला तर पंचनामा सुद्धा आपण ड्रोननेच करून ठेवला. असा बघितलंय की वरनं किती लाख क्युसेस पाणी आल्यानंतर धोका होतो. हे आपलं कॅल्क्युलेशन आहे ना. आपण जे पाणी वरनं 50,000 क्युसेक्स असतं त्यावेळी कॅल्क्युलेशनप्रमाणे कमी लेवल होते, पण ते सगळं पाणी इथं आलं आणि पुढे नाही गेलं. पण मला मुंडेंनी काय सांगितलं की पाणी आपण कमीच सोडलं, पण फ्री कॅचमेंट एरियामध्ये एवढा पाऊस पडला की ते पाणी इतकं वाढलं की ते कमी सोडलेल्या पाण्याचा त्याचा काहीच उपयोग झाला नाही. असे ते येरळा नदीचं पाणी ते काल आलं. आणि काय होतं पंचगंगाचं पाणी तिकडं जात असताना राजापूर बंधारा त्या राजापूरच्या ठिकाणी ते पाणी गेलं की ते पाणी आपल्याला दाबते आणि ते आपल्याला दाबलं की पुन्हा आपलं पाणी हे होतं. असे ते त्याच्यातले काही त्याच्यासाठी आपण वारणीचं कमी केलं, इकडचं पाणी जायला जवळपास कमी केलं. तरी धरणं आपली सगळी मोकळी होती म्हणून तिथं तेवढं पाणी आपण मर्ज करू शकलो. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कलेक्टर पाठीमाग जर कॅमेरा Thank you.